आणि नवी मुंबईत रविवारपासून सुरू झालेला पाऊस सोमवारी देखील कायम आहे। गेल्या 12 तासात नवी मुंबईत 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। रविवारी पावसामुळे एक तरुण खारघरमधील पांडवकडा धबधब्यात वाहून गेला। ठिकठिकाणी धबधब्यात वाहून गेल्याचे असे प्रकार घडत आहेत। ठिकठिकाणी सखल भागात पाणी तुंबण्याच्या तसेच झाड पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत। आपण बघू शकतो रविवारी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक अनेक ठिकाणी जाताना आपल्याला दिसतात, मात्र काळजी घेणं खूप गरजेचं आहे। नवी मुंबईत 12 तासात 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। तर इकडे आपण बघतो आहे पावसामुळे एक तरुण खारघरमधील पांडवकडा धबधब्यामध्ये वाहून गेलेला आहे। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।